नमस्कार, मी गायत्री प्रभूज किचनमध्ये तुम्हाला स्वागत करते। मी आज दाखवणार आहे शिरोळीची झटपट भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे अर्धा किलो शिरोळी बारीक चिरून ठेवलेली आहे। अर्धा चमचा मोहरी, थोडीशी लसूण 10 ते 12 लसणीची पाकळ्या क्रश करून ठेवलेल्या आहे। 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून ठेवलेली आहे। थोडंसं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ। आता मी इथे 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी आता मोहरी घालते। आपली मोहरी तडतडल्यावर आता आपण क्रश केलेली मिरची आणि लसूण त्याच्यात घालू। आता आपण इथे लसूण आणि मिरची छान करून परतून घेऊया। आता हे बघा, आपली फोडणी लालसर छान भाजलेली आहे। आता मी त्याच्यामध्ये शिरोळी घालते। छान आता मिक्स देऊया त्याला। आता मी ह्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे मीठ घालते आणि छान आता एकदा जवळून घेऊया आपण। आता हे छान मिक्स झालेलं आहे। आता त्यामध्ये मी ओलं खोबरं घालते। ओलं खोबरं पण घालून एकदा छान मिक्स करून घेऊया। पण ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी न घालता भाजी करा, म्हणजे शिरोळी आपलं पाणी सोडत जाते। आता हे बघा, मी छान भाजी मिक्स करून ठेवलेली आहे। मी ह्याच्यामध्ये पाणी नाही घातले, पण ते आपलं पाणी स्वतःचं सुकलेलं आहे। आता मी हे झाकण लावून शिजत ठेवतो। आता मी ह्याला झाकण लावलेलं आहे, ह्याला 5 मिनिटं शिजू देऊया। आता 5 मिनिटं झालेली आहे। आपली भाजी झालं का बघू। इथे आपली भाजी छान व्यवस्थित शिजले गेले आहे। आता मी गॅस बंद करते। बघितलं ना तुम्ही, झटपट बनणाऱ्या शिरोळीची भाजी। तुम्ही पण करून बघा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।